नमस्कार. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी संजना स्वागत करते आपल्या आजच्या या मराठी सेशनमध्ये. तर सर्वप्रथम आजच्या सुंदर अशा सेशनकडे जाण्याआधी आपण प्रणाम करूया आपले गुरुजी ब्रह्मश्री पितामह पत्रीजी, अय्यप्पा पिंडी सर आणि सर्व पिरामिड स्पिरिच्युअल सोसायटीज मुवमेंटला. तर आज आपण 41 दिवस पूर्ण केलेत, 41 डेज पूर्ण केले आहेत सीझन 4 चे. सो आपल्याला आज आपल्यासोबत ॲज प्रॉमिस्ड आपले सर आहेत आणि ते आपल्यासोबत कायम असतात. त्यांना इंट्रोडक्शनची गरज नाहीये. ते माझे गुरु आहेत, माझे मित्र आहेत आणि माझे मेंटरही आहेत आणि त्यांनी कायम आपल्याला 41 डेजचं प्रेरणाही दिली आणि ध्यानाचं प्रेरणाही दिली. ध्यान त्यांनी आपल्याला खूप मनापासून शिकवलं, मार्गदर्शनही दाखवला वेळेत जेव्हा जेव्हा आपल्याला गरज होती, जेव्हा जेव्हा मलाही गरज होती. तर पत्रीजींसोबत आपल्यासोबत कायम अय्यप्पा सर असतात. तर आजही त्यांनी त्यांचं प्रॉमिस निभावलं आहे आणि ते आपल्यासोबत आजही 41 डेजच्या कम्प्लिशनच्या सेलिब्रेशनसाठी आपल्यामध्ये आले आहेत. तर आपण स्वागत करूया आपले गुरु, आपले मित्र अय्यप्पा सरांचं. सर, वेलकम सो मच and namaste. Over to you. Thank you very much. And this is season 3, right? Season 4. Season 4, 41st day. Yeah. Very, very nice. And congratulations for Sanjana and the entire team. It's not easy to continue something always. And I'm very happy. The 4th season, 41st day. And let us continue more. It's very, very happy to be here. So today, we are going to learn a very, very important concept. The concept is all about greed and grief. Okay. So आज आपण एक महत्वाचा मुद्दा त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. तो मुद्दा आहे आपल्या जीवनातला, त्या कॉन्सेप्टला आपण म्हणू शकतो लालच आणि दुःख सादर करणं, 17 वेळा रडणं, ग्रीफ. What are we? We are basically body, mind, intellect and soul. 4 elements. तर आपण मनुष्य कोण आहोत? आपण 4 एलिमेंट्स पासून बनलेलो आहोत. मन, आत्मा, बुद्धी आणि शरीर. There is always 2 elements. One is need and another is greed. 2 गोष्टी आपल्या जीवनामध्ये कायम असतात. एक तर गरज आणि दुसरी लालच, ग्रीड. When a human being sticks to the needs of his life, he always stays happy and it always gets fulfilled. Nature always helps him. जेव्हा मनुष्य आपल्या गरजांपर्यंत असतो किंवा गरज त्याच्यासाठी महत्वाची असते, त्याची नीड त्याच्यासाठी महत्वाची असते, तेव्हा कायम त्याच्यासोबत निसर्गही असतो, त्याच्यासोबत ब्रह्मांडही असतो. But it is not an easy affair because humans get influenced by other humans very easily, and most of the times we don't know the thoughts we get 99% are not our thoughts. आपल्या गरजांसोबत राहणं हे आपण म्हणतो पण तितकं सोपं नाही आहे, कारण की मनुष्य दुसऱ्या मनुष्याच्या आयुष्यामध्ये कायम हस्तक्षेप करतो आणि आपल्या आयुष्यामध्ये त्या हस्तक्षेप केल्यामुळे आपण आपले जितके पण विचार असतात ते 90% जास्तीत जास्त टक्के ते विचार दुसऱ्यांचे असतात, स्वतःचे नाही. Suppose I am a person who is very happy, contented with whatever I have. But when I am in a city, my neighbor may be greedy and his thoughts enters my mind and I will start thinking whether that is my thoughts and I will start thinking greedy. It's a big problem. उदाहरणार्थ मी एकदम सुखी आहे, माझ्या जीवनामध्ये माझं आयुष्य सुखी चालू आहे, पण मी अशा ठिकाणी राहत आहे की जिथे माझे शेजारचे जे आहेत त्यांचा स्वभाव थोडा ग्रीडी आहे किंवा त्यांना काही गोष्टींची लालच असल्यामुळे त्यांचे विचार माझ्यामध्ये येतील, कारण की मी त्यांच्या परिसरात राहतो, त्यांचा मी
आहे तर त्यांचे विचार ग्रीडी विचार माझ्याकडे येतात, ते मला कुठे ना कुठेतरी माझे विचार वाटतील आणि म्हणून मलाही प्रत्येक गोष्टीमध्ये जास्त हवं याची मलाही फिलिंग येईल किंवा याचा मलाही विचार सतत राहील. Only people who meditate, they get the control of their mind. They remove all the thoughts, whether it is there or societies or from the past, present, all the thoughts they remove. Then you can easily identify whether that is your thought or others' thoughts. So can you pardon me? I just left because of some network. Only a person who meditates, he can cleanse himself of all the past thoughts. Then he will know whether any thought coming is his thoughts or other thoughts. जो व्यक्ती ध्यानी आहे, जो ध्यान करतो, फक्त त्यालाच स्वतःच्या पूर्ण शरीराला, स्वतःच्या मनाला क्लीन करता येतो आणि त्याला स्वतःचे विचार आणि परिसरातले विचार किंवा जे बाहेरचे विचार आहेत त्याच्यामधलं अंतर हे राखता येतं आणि त्याला ते अंतर समजतं. तो त्याच्या आहारी नाही जात. Otherwise, you are in that web of thoughts. You will never know whether it is your thoughts or other thoughts. जर आपण ध्यानी नाही आहोत किंवा आपण ध्यान नसेल करत तर आपण कायम बाकीच्यांचे जे विचार आपल्या मनामध्ये येतात किंवा जे आपले 90% विचार आहेत जे आपले नाही त्यांचे आहेत, आपण त्यात अडकू आणि आपण त्या पद्धतीने वागू. त्याच्यामुळे आपण त्याच्यात अडकून जाऊ जर आपण ध्यानी नसू तर. Your school, your college, your university, your professors, everybody only teaches you the logical side of the mind, but nobody teaches you how to get the control, how to make it zero. Nobody teaches you. लहानपणापासून आपल्याला आपल्या शाळेत, आपल्या अभ्यासात, आपल्या समाजात कायम हेच शिकवलं गेलंय की आपल्याला आपला जो लॉजिकल मेंदू आहे, जो विचार आहे तो कसा वापरायचा आहे, समाजासारखं समाजासोबत चालायचं. पण कोणीही आपल्याला आपल्या मनातले विचार कसे नियंत्रित करायचे, त्याला कंट्रोल कसं करायचं हे कोणीच अजून आपल्याला शिकवलं नाही. Education will give you knowledge. Education will make you rich, but it cannot remove suffering. तर आपण जे शिकतो, अभ्यास जो आहे, एज्युकेशन जो आहे, त्याच्याने आपल्याला ज्ञान मिळेल, नक्कीच मिळेल. पण ते आपले वेदना कमी नाही करणार. ते आपण ज्यातनं जातो आहोत, आपल्याला जे आपले मानसिक त्रास आहेत किंवा आपल्या विचारांमुळे जो त्रास होतोय, त्याच्यापासून ते आपल्याला दूर नाही करू शकणार. ते फक्त आपलं ज्ञान वाढवायचं काम करेल. Because there is no spiritual education. There is only material education. So in the material education, there is only competition. In the spiritual education, there is no competition with others. You are only competing with yourself. हे असं घडतं कारण की आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपण शिकत आहोत, तर आपण भौतिक गोष्टींमध्ये अडकल्यामुळे आपले जे एज्युकेशन आहे ते आपल्या भौतिक गोष्टींसाठी आहेत, भौतिक सराउंडिंगसाठी आहेत. तर त्यातनं आपण शिकायला मिळेल. पण जे आध्यात्मिक नॉलेज आहे, जे आध्यात्मिक एज्युकेशन जे आपल्याला देतात, ते आपल्याला स्वतःशी आपण जोडतो आणि आपण स्वतःची प्रगती त्याच्यातनं करू शकतो. पण भौतिक अभ्यासातनं आपल्याला त्या सगळ्या गोष्टी मिळणार नाही. जे ज्ञान एक मनुष्याला त्याच्या जीवनाच्या प्रगतीसाठी मिळायची गरज आहे किंवा ज्याची त्याला गरज आहे. In the initial days, when I started meditation, one day I went to a shopping mall. I want to actually buy one pen. But after 1 hour, I bought 10 items. I built everything. I came out. Then I realized I did not buy the pen. I bought all something which is not useful for me. Then I sat there and then I started analyzing what exactly happened. Then I understood in that shopping place, everybody wants to buy everything. So when we go there, our mind get influenced and we become crazy and we buy everything, forgetting why we are here. तर सरांच्या आयुष्यामध्ये एक घटना आहे, त्यांनी ती आता शेअर केली. ते एकदा शॉपिंग मॉलमध्ये गेले. त्यांना एक पेन घ्यायचा होता. ते पेनसाठी गेले होते. त्यांच्या मनात दुसरा काही विचार नव्हता. पण तिकडे जाताच त्यांनी
पेन सोडून बाकी सगळ्या गोष्टी घेतल्यात आणि त्याची बिलिंग करून ते बाहेर आले. बाहेर आल्यावर त्यांना विचार आला, की "अरे, मी तर पेन घेतलाच नाही. ज्या गोष्टीसाठी मी आलो होतो, मी ते घेतलंच नाही आणि बाकीच्या गोष्टी मी घेऊन आलो, ज्याची मला गरज नाहीये." मग तेव्हा त्यांनी तिथे थांबून थोडं एनालिसिस केलं, थोडं विचार केला, निरीक्षण केलं, की मला ज्या गोष्टीची गरज होती, मी ते घेतलं नाही आणि बाकीच्या गोष्टी मी घेऊन आलो. तेव्हा त्यांना समजलं, की तेव्हा त्यांना कळालं, की आपले हे विचार आपले नाही, पण तिथे जितके लोकं आलेत, त्यांना सगळं काही ना काही घ्यायचं असतं. त्यांच्या विचारांमुळे माझा विचार इन्फ्लुअन्स झाला आणि मी ते सगळं घेऊन आलो. This experience taught me a lot that how we should be very, very aware when we are in the group places. Because I was totally lost why I am there, why I lost awareness. But from that day, I never lost awareness, even when I have crowded places. या एका घटनेने सरांचं जे अवेअरनेस आहे, सावधपणा जो आहे त्यांचा तो वाढला. कारण की आपण जेव्हा एका ग्रुपमध्ये असतो, एका समूहामध्ये असतो, तेव्हा त्यांचे विचार आपल्याला इझिली इन्फ्लुअन्स करू शकतात. पण सरांना याच्यामुळे एक शिकायला मिळालं आणि त्यांनी त्याच्यापासून आतापर्यंत आयुष्यामध्ये ते इम्प्लिमेंट केलं, की ते सावध होते. अवेअर राहायला सुरुवात केलं. त्याच्यामुळे आता कुठल्याही ग्रुपमध्ये जरी ते गेले, ते अवेअर राहतात. त्यांचे विचार आणि यांच्या विचारांमध्ये सावधपणा असतो. कारण की ग्रुपचे विचार किंवा कोणाचेही विचार आपल्याला इझिली इन्फ्लुअन्स करू शकतात. म्हणून सावध असणं गरजेचं आहे. Buddha, when he was in the palace, he had everything he wants more than what he wants. But he saw one common thing everywhere, that is grief. Everybody is having grief. He wants to understand what is the root cause of grief. So he left everything to find the one root cause why there is grief in the earth. तर गौतम बुद्धांच्या काळामध्ये त्यांनी स्वतःच्या भोवती बरेचसे जे त्यांच्या अवतीभोवती लोकं राहायचे समाजाकडे बघितलं. तर सगळ्यांना कसलं ना कसलं तरी दुःख असायचं. रडायचे. कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने त्यांना खूप सारे वेदना होते. तर गौतम बुद्धांनी ही वेदना त्यांच्या आयुष्यात पहिले बघितली नव्हती. जेव्हा त्यांनी त्यांच्या भोवती ही वेदना, हे दुःख, हे ग्रीफ बघितलं, तेव्हा त्यांना विचार आला, की याचं मूळ कारण काय? म्हणून ते मूळ कारण शोधण्यासाठी त्यांनी हे सगळं त्यांचा समाज, त्यांचे भोवती लोकं सगळ्या गोष्टींना सोडून ते त्या मूळ कारणाला शोधण्यासाठी बाहेर पडले. After all the search, finally understood the root cause of all the suffering is the mind. And the mind is closely related with your breath. He tried everything that is possible, all so called meditations, nothing worked. After he left everything, he sat relaxed under a Bodhi tree. He closed his eyes in a relaxed manner. He started observing breath. Then he got the answer. तर जेव्हा गौतम बुद्ध बाहेर पडले, ते दुःखाचं, वेदनाचे, सफरिंग्सचे कारण शोधायला, मूळ शोधायला, तेव्हा त्यांना हे अॅनलाईज त्यांनी केलं. स्वतःला त्यांना जाणवलं जेव्हा ते ध्यानात बसले. त्यांनी प्रत्येक टाइपचे ध्यान ट्राय केले, पण जेव्हा ते त्यांच्या श्वासासोबत होते, बोधी झाडाच्या खाली जेव्हा ते श्वासासोबत होते, तेव्हा त्यांना कळालं, की हे जे काही सफरिंग्स आहेत किंवा वेदना आहेत किंवा दुःख आहे, याचं कॉज काय आहे? याचं कारण काय आहे? तर आपलं मन. आणि मन जेव्हा आपण आपल्या ध्यानामध्ये आपल्या श्वासासोबत असतो, तेव्हा मनासोबत आपण कनेक्ट करू शकतो आणि त्यातनं आपण बाहेर पडू शकतो. हे त्यांना त्यावेळेस ध्यानामध्ये येऊन जेव्हा श्वासासोबत त्यांनी ध्यान केलं, तेव्हा त्यांना हे कळालं किंवा जाणवलं. When I was working as an IT consultant, I got on-site opportunity. I got a lot of promotions, many things, but I did not excite. I was very, very choosy because I don't want a pressured life only for money. Money is essential, but not at the cost of high pressures. So I was very, very clear in my mind what to do, what not to do, because I am connected to my inner. तर सरांना स्वतःला त्यांच्या जॉब लाईफमध्ये एक संधी मिळाली, बऱ्याचशा संधी मिळाली, की ते बाहेर जातील किंवा त्यांचे काही बाहेरचे कामं होतील, मोठे-मोठे लेव्हलचे कामं होतील. तर सरांनी कधीच स्वतःला अतिउत्साही न ठेवता त्या बाबतीमध्ये
काय करायचं काय नाही याच्यावरती त्यांनी कायम निर्णय पक्का ठेवलाय. म्हणजे उत्साही न होता काय नीट चूज करायचं त्याच्यावर त्यांनी स्वतःचं मन बनवलं. त्यांना त्यांची लाईफ, त्यांचे पैसे चांगले मिळतील हे खरं आहे. पण मनाची शांतता गरजेची आहे. कारण की जेव्हा आपण अति उत्साहामध्ये काही गोष्टी निवडतो, तर आपण त्या प्रेशर खाली राहतो. आणि त्या प्रेशर खाली न राहता मनाने सुखी राहणं फार गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी थोडे पैसे कमी मिळाले किंवा मनाची शांतता जास्त मिळाली, तर हे जास्त गरजेचं आहे. हे त्यांनी त्यावेळेस त्याच्या बरोबर स्टिक राहून ते त्यांनी पूर्ण केलं. Because I always stayed what is needed for me. I never went beyond the greed. All the people, my friends, nobody's in India, everybody's in abroad. And few people came back. And they all came to me, a lot of people, they came to me and said, they have only money. Their health is screwed up. Their families are screwed up. They have 2 houses, 3 cars, but no happiness. So when I saw that, I knew this. That's why I always know which is best for my body, mind, soul. So whatever is needed, I stick to it. But others, they were more greedy. So they went and then they all started suffering a lot. तर जेव्हा सरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना संधी मिळाल्या, पण ते तिकडे न जाता त्यांनी स्वतःचे मन आणि स्वतःच्या सुखी जीवनाला त्यांनी ऑप्ट केलं. त्यांनी माझ्यासाठी जे गरजेचं आहे, ते त्याच्यासाठी मी आहे. मला याच्याहून जास्त ज्याची गरज म्हणजे जी गरज आहे त्याच्यासोबत मी आहे, त्याच्याहून जास्त मला नको. त्यांचे जितके पण मित्र आहेत, ते सगळे अब्रॉडला गेले. त्यांच्या करिअरसाठी बाहेर निघून गेले. बट सरांनी हे लक्षात ठेवलं, की त्यांना त्यांची मनाची शांतता प्रिय आहे. बाकीचे पैसे कमवणं वगैरे हे सेकंडरी आहे, पण मनाची शांतता ही सगळ्यात फर्स्ट प्राईम आहे आणि त्यांना मनाने शांत राहायचं होतं. प्रेशराइज आयुष्य नव्हतं जगायचं आणि जेव्हा त्यांचे मित्र बाहेर गेले, त्यांच्याकडे पैसे वगैरे आलं, सगळं आलं. लाईफ पण त्यांची वेगळी होती, पण त्यांच्याकडे सुख नव्हतं. त्यांना बऱ्याचशा मित्रांनी परत कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी हेही सांगितलं, की आमच्याकडे सगळं काही आहे, पण मनाची शांतता कुठेतरी हरवली आहे, जी जीवनासाठी फार महत्वाची आहे. So it is always a choice whether you are needy or greedy. It is okay to have some wishes in life, no problem, but you must have patience to attain it. If not, you are going to suffer. Every wish will not create suffering, but for every suffering, the root cause is greedy. तर आयुष्यामध्ये आपल्यावरती असतं, आपली चॉईस असते. आपल्याला गरजांकडे जायचंय, की आपल्याला आपल्या इच्छांकडे जायचंय. ज्या इच्छा गरजांपेक्षा जास्त असतात, कधीतरी कुठेतरी ते लालचचा रूप घेतात. पण इच्छा असणं हे वाईट नाहीये, अजिबातच वाईट नाहीये. पण ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्यामध्ये धैर्य पाहिजे, पेशन्स पाहिजे. जर तो आपल्यामध्ये नसेल, तर ती इच्छा आपली ग्रीडीनेसमध्ये कन्व्हर्ट होते, लालचीपणामध्ये कन्व्हर्ट होते आणि त्याच्याने आपल्याला आपली जीवनामध्ये खूप संकटही येतात आणि मग आपलं जीवन पूर्ण आपल्याला जसं हवं तसं जगता येत नाही. So when it comes to my life, I am always first I will see whether it is needed. Then I will choose. So there is no suffering. I know a few of my friends. They go in a very different way. Their salaries are 50,000, but they buy cars which are 15-20 lakhs, and they said we'll pay EMI. They buy everything which is unnecessary just for greed, and then finally they will end up paying extra loans, and then they lose jobs, and their salary is not enough, so they are pressured. They want more salary. They don't get new job, and in the existing company they are not happy. They create their own hell. You must know your limits. You must know what you are capable of. Slowly you can do. What is the hurry? That hurrying is because everybody is buying, I want to buy. Everybody has house, I want a house. And you run behind it, losing your health, happiness, wealth, and your family. तर सरांचं म्हणणं असं आहे, की कधी-कधी आपण आपल्या गरजांपेक्षा जास्तच्या गोष्टींमागे पळतो, आपल्या इच्छांच्या मागे पळतो.
तर काही त्यांचे मित्र असेही आहेत ज्यांना 50,000चं सॅलरी असेल, पण त्यांनी त्यांचे घर किंवा गाडी हे त्यांच्या सॅलरीच्या पेक्षा जास्त घेतलंय. त्याच्यामुळे त्यांना त्यावेळेस घेताना त्यांनी बाकीचे समाज घेताय किंवा बाकीचे लोकं घेतायत म्हणून त्यांनी जास्त घेतलं. पण हा विचार नाही केला, की जेव्हा त्यांना त्याची ई-एम-आय पे करून घेणार असं त्यांनी विचार केला. पण जेव्हा त्याचं ई-एम-आय फेडायची वेळ येते, कधी-कधी तो लोन आपल्यावरती जास्त पडतो. मग तो मेंटल प्रेशर होऊन जातो. आणि त्याच्यामुळे आपलं आयुष्य जसं आपल्याला जगायला पाहिजे तसं जगता येत नाही. आणि असेही त्यांनी प्रसंग त्यांच्या मित्रांच्या आयुष्यात किंवा ओळखीच्या लोकांच्या आयुष्यात बघितले, की गरजेपेक्षा जास्त घेतलेलं आणि ते फेडता नाही आलं, तर त्याचा लोन किंवा त्याचा प्रेशर आपल्या मेंटल स्टॅबिलिटीवरती येतो आणि त्याच्याने आपल्याला त्रास होतो. तर ह्या गोष्टीही त्यांनी बघितल्या. त्याच्याने आपलं येणारं आयुष्य जगता येत नाही आनंदाने आणि पीस ऑफ माइंड पण आपला हरवून जातो. तर आपण सफर करतो किंवा तो व्यक्ती ज्याने हे सगळं केलं आहे, त्याला सफरिंग चालू होते, वेदना चालू होतात. त्याला शांतता नसते, त्याला जीवनात नीट राहता येत नाही कारण की तो त्याच्या नीडपेक्षा तो ग्रीडकडे वळालेला असतो. I'll tell you one example. Lot of yogis, they float on the water. The secret is they stay completely relaxed. So they float. But when you go inside the water, if you try to catch hold of the water, fight, you become heavy and you drown. So the secret of floating is what? Complete relaxation. There are two persons, both are 70 kgs. One is floating, one is drowning. How is that possible? I'll tell you the technique. The water inside you. सो सर एक उदाहरण देतायत आपल्याला. Go ahead. सो सर आपल्याला एक उदाहरण देत आहेत, की योगीचं उदाहरण आहे, की पाण्यामध्ये एक योगी पूर्ण तरंगत होते. तर बघितलं गेलं तर आपण जेव्हा पाण्यात जातो किंवा कोणीही पाण्यात उतरतं, वजन जास्त असल्यामुळे आपलं, आपण पाण्याला पकडायचा प्रयत्न करतो किंवा पाण्यामध्ये आपण पोहायचा प्रयत्न करतो, पण कधी-कधी आपली जे शरीर आहे ते खाली-खाली जातं, ड्राउन करतं. पण योगी असतात, जर योगींना तुम्ही बघितलं असेल काही, ते पाण्यामध्ये तरंगतात. त्यांच्यातही वजन असतं तरीही ते तरंगतात. हे कसं? कारण की योगी जे आहेत ते एकदम रिलॅक्स असतात. एकदम रिलॅक्स मोडमध्ये असतात. पण आपण कुठे ना कुठेतरी काहीतरी विचारांमध्ये असतो आणि त्याच्यामध्ये आपण स्वतःला रिलॅक्स न ठेवता आपण स्वतःला थोडं काही विचारांमध्ये अडकून घेतलेला असतो किंवा त्या वातावरणात असतो. त्याच्यामुळे आपण ड्राउन करतो. जर आपण पाण्याला पकडायचा प्रयत्न केला तर. तर याचं अजून एक उदाहरण आहे, सर आपल्याला सांगत आहेत. When you are relaxed, you float. When you are in tension, you go down because the water inside you, the density will change. A human body inside, it is 70% of water. Our brain has 80% of water. If you are relaxed, the water density is same as the water in the river. If you are in tension, when you go down, you become very heavy. That's where all the problem starts. Your thought reflects the body. This is the best example we have. तर आपले विचार आपल्या भौतिक शरीराला रिफ्लेक्ट करतात. याचा बेस्ट एक्झाम्पल असा आहे, की मगाशी जसं आम्ही सांगितलं, की पाण्यावरती जेव्हा योगी तैरतात, त्यांच्यातही जीव असतो, तेही त्यांच्यातही वजन असतं. आणि त्याच आपण जर विचार केला, तर आपण आपल्या विचारांमध्ये इतकं गुंतलेलो असतो, की आपल्या आपल्या पाण्याच्या डेन्सिटी आपली सोबत मॅच होत नाही आणि आपण खाली डुबायला लागतो. पण आपण विचारमुक्त असलो किंवा एकदम रिलॅक्स्ड मोडमध्ये असलो, एकदम रिलॅक्समध्ये असलो, तर आपण पाण्यावर तैरू शकतो. कारण की आपल्या शरीराच्या आतमध्ये सुद्धा 70% पाणी आहे. आपल्या मेंदूच्या आतमध्ये जवळ-जवळ 80% पाणी आहे. जेव्हा आपण रिलॅक्स असतो, एकदम विचारमुक्त असतो, शांत असतो, तेव्हा आपली जी पाण्याची जी डेन्सिटी आहे ती आपल्यासोबत बरोबर संतुलनमध्ये असते. पण जर आपण विचारांमध्ये अडकलेलो असू आणि खूप सतत विचार असले आपल्या आतमध्ये, तर ते आपल्याला अजून जड करतात. ते विचार आपल्याला जड करतात आणि त्याच्याने आपली जी शांतता आहे किंवा रिलॅक्स मोड आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि आपण मग खाली डुबायला जातो किंवा डुबायला लागतो.
तर त्या गोष्टी न करण्यासाठी आपण स्वतःला एकदम कम्प्लिटली शांत आणि रिलॅक्स ठेवणं गरजेचं आहे. कारण की आपले विचार आणि आपले भौतिक शरीर हे एकमेकांना रिफ्लेक्ट करतं. You can work hard. You must work hard, but you should not work with full of pressures and tensions, because your whole health and your body, everything gets damaged. So for 10-15 years, you work with full of pressure and tension. Rest entire life, you will be under medicines and doctors. What is the use? But whatever you are, if you add तर meditation, you become more relaxed. The the water inside boils when you are in the pressure. So the more you meditate, you become more relaxed. That itself is a great health. तर आपण काम करायला हवं, नक्कीच करायला हवं. पण त्या कामामध्ये स्वतःचे विचारांना थोडं शांतता द्यावी. एकदम प्रेशरमध्ये काम नाही करायला पाहिजे. आपण करतो असं, की आयुष्याचे कितीतरी वर्ष आपण कामामध्ये खूप जास्त मन लावून काम करतो, जे की चांगली गोष्ट आहे. पण त्यात आपले विचार, आपलं त्या विचारांमुळे प्रेशर आलेलं, त्या प्रेशरमुळे आपली तब्येत खराब होते, भौतिक शरीराला त्रास होतो आणि त्याच्यामुळे आपलं उरलेलं आयुष्य आपण गोळ्या औषधं किंवा डॉक्टरकडे जाऊन आपलं आयुष्य आपण जीवन पूर्ण बितवतो. का? कारण की आपण आधी इतकं प्रेशरमध्ये काम केलंय, त्याच्याने आपल्याला आपल्या भौतिक शरीरावरती त्रास झालाय. पण जेव्हा आपण ध्यान करतो, मेडिटेशन करतो, तेव्हा आपण स्वतःला हळू-हळू रिलॅक्स करायला सुरुवात करतो. ज्या शांततेची आपल्याला गरज आहे, त्या शांततेमध्ये आपण जायला सुरुवात करतो. त्याच्याने आपले विचारही शांत होतात, आपलं मनही शांत होतं आणि आपण सुखी जीवनाकडे वळतो. मग कितीही कामं असले, तरी आपण त्या विचारांनी डिस्ट्रॅक्ट होत नाही. आपण शांततेने ते कामं करायला सुरुवात करतो, ज्याच्याने आपले विचार, आपलं मन आणि आपलं शरीर आणि आपली आत्मा हे सगळी रिलॅक्स राहते आणि शांत राहते. If there is greed inside, there is always grief outside. If you are a greedy person, greedy cannot be seen, but grief can be seen. Some people always are worried. No money, no health, children not calling, not listening, problem with the boss, always. They are in always grief. My mother died, my father died, my sister died. The more greed you have inside, the more grief you have outside. And that grief is a slow poison. It will slowly make you a dead person. तर आपल्या आतमध्ये किंवा नॉर्मल मनुष्यांच्या आतमध्ये काय असतं, कधी-कधी मनुष्य इतका भौतिक गोष्टींमध्ये अडकतो, की त्याच्या आतमध्ये लालच असते, इच्छा आणि आकांक्षा खूप जास्त असतात, अपेक्षा खूप जास्त असतात आणि बाहेर खूप सारी वेदना असते. ग्रीड किंवा लालच आपल्याला दिसत नाही, पण आपल्या भौतिक शरीराने किंवा आपल्या हावभावाने आपली वेदना, काळजी, ग्रीफ या सगळ्या गोष्टी दिसायला लागतात, की माझ्यासोबत काय होईल किंवा माझा मुलगा त्याच्यासोबत कसं होईल, त्याची तब्येत बरी नाही, हा मला फोन करत नाही. ह्या गोष्टी बऱ्याचशा होतात. विचार, विचार, विचार त्याच्यामुळे चेहऱ्यावरती आलेला हावभाव बदलतात. त्याला तो वेदनामध्ये कन्व्हर्ट होतात. का? कारण की आतमध्ये कुठे ना कुठेतरी त्याच्या गरजेपेक्षा जास्त त्याने विचार केला आहे. त्याच्यामुळे त्याच्या बाहेर त्याला स्वतःला वेदनाही दिसतायत आणि त्या वेदनातनं तो चाललेला असतो. त्याच्यामुळे जितकं जास्त आपल्या आतमधली अपेक्षा किंवा इच्छा वाढतील, ग्रीडी इच्छा वाढतील, तितकं जास्त आपल्या समोर किंवा आपल्या भौतिक चेहऱ्यावरती आपल्या समोर आणि आपल्या भौतिक परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला ग्रीफ, वेदना, त्रास ह्या गोष्टींचाही सामोरे आपल्याला जावं लागतं. दोन्ही सोबत चालतात. Greed will destroy you. In Mahabharata, when Kauravas wanted that entire kingdom, Pandavas was okay. They said, give us a small place in the kingdom. We will be happy there. But these Kauravas are not even ready to give a small bit of land. So a big Mahabharata started and all the Kauravas got destroyed because of two things. One, some lady laughed at me. Duryodhan had problem. I will not give you a small piece of land. That's a big greedy. So this is the two problems. It brought destruction to the entire Kauravas.
ग्रीड किंवा लालच आणि त्याचं एक उदाहरण चांगलं बेस्ट एक्झाम्पल द्यायचं ठरलं तर महाभारत आपण बघू शकतो की कौरवांनी कधीच पांडवांना हवी होती एक थोडीशी जागा, ती सुद्धा त्यांनी त्यांना दिली नाही. त्यांनी ती सुद्धा द्यायला नकारली आणि त्यांना पूर्ण साम्राज्य, पूर्ण जागा त्यांना हवी होती. तर याच्या मागे त्यांचं मोठं लालच होतं आणि त्यांनी एक जागा सुद्धा त्यांना दिली नाही पांडवांना. त्याच्यामुळे महाभारत घडलं. आणि महाभारत अजून 2 गोष्टींमुळे का घडलं, तर पहिली गोष्ट ही जी लालच त्यांच्यामध्ये होती याच्यामुळे आणि दुर्योधनावरती अ, बाई हसली किंवा द्रौपदी हसली त्याच्यावर त्याला राग आला, अहंकार आला आणि तो स्वतः खूप जास्त ग्रीडी होता. त्याला स्वतःला खूप जास्त इच्छा होती म्हणजे गरजेपेक्षा जास्त गोष्टी हव्या होत्या. त्याच्यामुळे त्यांनी थोडीशी सुद्धा जागा द्यायला नाकारली आणि त्याच्यामुळे महाभारत हे असं मोठं महाभारत घडलं. जे जे नसतं घडलं जर त्याने त्याच्या मनातली ही लालच नसती ठेवली. So in life, when a situation comes, always see what is needed for me first, needed for me. Later, after the needs are fulfilled, if you have capability, if you have patience, then go for little greed. But if there is too much of greed, then definitely it will be followed by suffering. If one person in the family suffers, the entire family suffers. One person in the family is enlightened, every person in the family gets that enlightenment and energies. Because we reflect what we are. If you are positive, you give positivity. If you are negative, you give negativity. So for every suffering, every grief, the root cause is greed. तर आपल्या जीवनामध्ये कायम ह्या गोष्टीची लक्षात ठेवा, की तुम्हाला ज्या गोष्टी गरजेच्या असतील, त्या गोष्टी पूर्ण पहिले करायच्या आहेत. थोडीशी गरजेपेक्षा जास्त इच्छा असणं वाईट नाहीये, चांगलं आहे. पण त्यासाठी त्याला पूर्ण करायची आपल्यामध्ये क्षमता पाहिजे आणि धैर्य पाहिजे. ते असेल तर आपल्यामध्ये थोडीशी इच्छा किंवा काही करण्याची अजून जास्त गरजेपेक्षा इच्छा असणं काही वाईट नाही. पण जर ते नसेल आणि त्याच्यात आपण जास्त ग्रीडी होऊन जाऊ किंवा जास्त लालच आपल्यामध्ये आली, तर त्याच्याने आपण स्वतःचंही आयुष्य खराब करतो आणि आपल्यासोबत आपल्या परिवाराचं, कुटुंबाचंही आयुष्य खराब करतो. कारण की एक व्यक्ती घरामध्ये ह्या विचारांचा असेल, तर त्याच्यामुळे बाकीच्यांनाही वेदना होतात आणि जर तोच व्यक्ती किंवा दुसरा व्यक्ती आपल्या घरामध्ये स्वतः कोणी ध्यानी असेल, आत्मउन्नती ज्याला असेल, तर त्याच्यामुळे बाकीच्या सगळ्या कुटुंबाला आत्मउन्नतीही मिळते किंवा त्यांनाही त्या मार्गावरती जायचा संधी मिळते. कारण की जे आपण आतमध्ये आहोत, जसे आपले विचार आहेत, तसं आपण बाहेर वागतो, तसं आपण भौतिक गोष्टी करतो. त्याच्यामुळे जर लालच असेल, तर आपल्यामुळे आपल्या स्वतःलाही त्रास होईल, वेदना होईल, सफरिंग होतील, आपल्या फॅमिलीला, आपल्या कुटुंबालाही होतील. जर आपण एनलाइटन्ड असू, आत्मोन्नती आपल्यामध्ये असेल, आपण त्याच्याबद्दल एकदम खरं प्रगतीकडे जात असू, त्या मार्गावर जात असू, तर आपल्यामुळेही आपल्या कुटुंबाला त्याची ऊर्जा मिळते, त्याची ताकद मिळते. कारण की जितकं मनामध्ये ग्रीडीनेस असेल, लालच असेल, तितका व्यक्ती स्वतःलाही खराब करतो, स्वतःच्या आयुष्यालाही नष्ट करतो, स्वतःच्या आणि दुसऱ्यांचाही. आणि त्याच्याच उलट जर आपण ध्यानी असू, तर आपल्यासोबत आपले लोक पण त्या चांगल्या मार्गावर जायची खूप शक्यता असते आणि ते जातातही. Simple life will give you more happiness. If you don't have control on your mind, there will always be misery. So take care of your minds. Meditate regularly. You meditate for a few days and then you take a break. Nahi chalta. Every day meditation. Hari ek din dhyan. Every day if you continuously do, then you see the results. If you don't do consistently, the results won't be consistent. So this is the message for today. तर आजचा जो मेसेज आहे, जो संदेश आहे, तो म्हणजे जर चांगलं आणि सुखी आणि सिंपल आयुष्य जगायचं असेल, तर ध्यान करायचं आहे. मनाला जर शांत ठेवायचं असेल, तर ध्यान करायचं आहे. गरजेची काळजी घ्यायची आहे. ध्यान असं करायचं आहे, की दररोज ध्यान करायचं आहे. 15 दिवस ध्यान केलं किंवा 15 मिनिटं ध्यान केलं, सोडून दिलं, मग गॅप ठेवला असं नाही. एव्हरी डे, डेली, दररोज ध्यान करायचं आहे आणि ध्यानासोबत राहायचं आहे. जर आपल्याला सुंदर असं जीवन जगायचं असेल तर आणि वेदना नको असतील तर.
त्यामुळे आजचा जो मेसेज आहे तो आपल्यापर्यंत पोहोचला आहे. आणि आज जो विषय होता तो म्हणजे ग्रीड आणि ग्रीफ, यातनं जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला स्वतःच्या नीडची काळजी घ्यायला पाहिजे. आणि जर आपल्या गरजांपेक्षा थोडं जास्त इच्छा असेल तर त्या इच्छेला पूर्ण करायची कॅपॅसिटी किंवा क्षमता आणि पेशन्स आपल्यामध्ये असायला पाहिजे. आणि ध्यान हे रेग्युलर करायला पाहिजे, मेडिटेशन डेली करायला पाहिजे. Let us meditate now. Today is the end of 41st day on 4th season. The 5 seasons represent: first season you become a dhyani, second you become a yogi, third you become a rishi, fourth you become a rajarshi. So we are now in the stage of rajarshi. So now is the time for meditation. आता आपण ध्यानाला सुरुवात करूया. आपण 41 दिवसांचा मंडला सीझन 4 चे संपवले आहेत. पहिले 41 दिवसामध्ये आपण ज्ञानी होतो, दुसरे 41 दिवसांमध्ये आपण योगी होतो, तिसरे 41 दिवसामध्ये आपण ऋषी होतो आणि चौथे 41 दिवसांमध्ये आपण राजऋषी होतो. तर आता आपण राजऋषी या 41 दिवसांचा मंडला पूर्ण केला आहे, आपण याच्यात आहोत. आणि 5वा 41 दिवसाचा मंडला आपण उद्यापासून सुरू करणार आहोत. आणि त्याच्याबरोबर आपण ब्रह्मऋषीच्या पण याच्यात लेवल मध्ये जाऊन जातो. त्याच्यामुळे आपण उद्यापासून सीझन 5 चालू करू. पण आता सध्या आपण ध्यानाला बसूया. सो लेट्स मेडिटेट. Yes. Take over. तर आपण आता ध्यानाला बसूया. ओके. सो ज्यांना माहितीये ध्यान कसं करायचंय त्यांनी ध्यानाला बसायचं आहे. ज्यांना नाही माहिती त्यांना मी सांगते. रेग्युलर जसं तुम्ही बसता तसं बसायचं आहे. कुठेही बसू शकतात. खुर्ची, सोफा, बेड, जमिनीवर कुठेही. शांततेत एका रूम मध्ये बसा जिथे तुम्हाला कोणीही त्रास देणार नाही, डिस्टर्ब होणार नाही. मांडी घालून बसायचं आहे. पाठ टेकवायची आहे. कुठल्याच प्रकारे आपल्या शरीराला वेदना होता कामा नाहीये. एकदम रिलॅक्स बसायचं आहे. मांडी घातलेली पाहिजे. नसेल घालता येत तर पाय पसरवायचे. दोन्ही पाय एकमेकांवर क्रॉस मध्ये ठेवायचे. दोन्ही हातांची बोटं एकमेकांमध्ये गुंफवायची, अलगद आणि मांडीवर ठेवायची. पुढचे अर्धा तास कम्प्लिटली आपले डोळे बंद, लक्ष पूर्ण आपल्या प्राकृतिक नैसर्गिक श्वासाकडे. आपण आनापानसती ध्यान अर्थात पिरामिड मेडिटेशन करतो, ब्रेथ मेडिटेशन करतो. तर आपल्या श्वासासोबत राहायचंय. ओके. चष्मा काढून ठेवा, चष्म्याची गरज नाहीये. आपण म्युझिक लावूया आणि ध्यान करूया. डोळे बंद करताच आपल्या श्वासासोबत राहा. एकदम रिलॅक्स.
श्वासासोबत राहा. विचारांमध्ये अडकायची गरज नाहीये, त्याचा काही आपल्याला उपयोग नाहीये. त्याच्या बाहेर या.
आपला गुरु आहे, त्याच्यासोबत राहा, रिलॅक्स. फायनल 2 मिनिट. ऑलराईट. आपल्या दोन्ही हातांना चोळायचंय, डोळ्यांवर ठेवायचंय. 5, 4, 3, 2, 1. काही घाई नाहीये. ज्यांना अजूनही ध्यानात राहावंसं वाटत असेल त्यांनी ध्यानात राहायचंय. तर सर्वांचं मनापासून खूप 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 धन्यवाद. आज आपण 41 केलेत, अर्थात 4 वेळा 41 दिवसांचा मंडला पूर्ण केलाय. उद्यापासून आपण 5व्या सीझनला सुरू करणार आहोत. 5वा सीझन उद्यापासून सुरू होईल 41 दिवसांचा. वेगवेगळे अजून आपले सेशन्स असतील, वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपण बोलू. आणि आज सरांनी खूप सुंदर असा संदेश आपल्याला दिलाय, मेसेज आपल्याला दिलाय. त्याच्यावर आपण आपल्या जीवनामध्ये काम करायला सुरुवात करायची आहे आणि एका योगी सारखं आपल्याला बनायचं आहे. संसारातनं निर्वाणाकडे जायचं आहे आणि आपल्या गरजांची काळजी घ्यायची आहे. ग्रीडीनेस आणि त्याच्यामुळे आलेली सफरिंग आपल्याला नको आहे. स्वाभाविक आहे, कोणालाच नको आहे. त्याच्यामुळे जितक्या ज्या गोष्टींची आपल्याला गरज आहे त्याच्यामध्ये आपण आपलं जीवन सुखी आणि आनंदाने निभवायचं आहे, पूर्ण करायचं आहे. ओके. सो सगळ्यांना मनापासून परत एकदा धन्यवाद. आणि जे अगदी सुरुवातीपासनं गॅप न घेता अचूक प्रमाणे ध्यान करत आहेत त्यांना खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद. तुमच्यासोबत मी ध्यान करते त्याच्यामुळे मलाही खूप आनंद मिळतो. तर आपण आता उद्यापासून परत एकदा सीझन 5 ची सुरुवात करूया. 41 मंडलाची, 41 दिवसांची, वेगवेगळे मोठे हायर टॉपिक्स वरती. ओके. सो थँक्यू सो मच. आणि आता 10 ची पण लिंक आपल्याकडे आहे YouTube चॅनल वरती. 10च्या मेडिटेशन सेशनला पण बसायचंय, म्युझिक मेडिटेशनला. आणि जमलं तर सकाळी 5च्या ब्रह्ममुहूर्ताला पण बसून बघा, खूप सुंदर वाटतं. ओके. सो बी अ मास्टर YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज रात्री आपण 9ला शार्प भेटतो, तसं उद्याही भेटूया आणि आपण ध्यान करूया छानपैकी. थँक्यू सो मच फॉर जॉईनिंग. थँक्यू सो मच.